करते स्वस्त असाल मस्त असाल मी वर्षा आवरे स्पेशल रेसिपीमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे। तर आता हिवाळ्याचे दिवस आहेत आणि फक्त आता 1 ते 1.5 महिने हिवाळा राहिलेले आहे आणि हिवाळ्यामध्ये बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गाजर आणि मटर आपल्याला भेटतात आणि स्वस्त देखील भेटतात। तर आज आपण मटार कचोरी एकदम टम्म अशी फुगलेली आणि कुरकुरीत आणि तितकीच पौष्टिक कचोरी बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर सगळ्यात आधी या ठिकाणी आपण पाणी बनवणार आहोत कचोरी सोबत खायचं। तर त्यासाठी अर्धा तास अगोदर मी अर्धी वाटी चिंच भिजू घातलेली होती आणि त्याचबरोबर 1 कप गूळ किसून घेतलेला आहे अशा पद्धतीने। तर एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेले आहे आणि तेल गरम झालं की या ठिकाणी आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे। त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे आणि थोडेसे मसाले परतल्यानंतर जी आपण पहिल्यांदा चिंच भिजू घातलेली होती त्याचा मी अशा पद्धतीने पल्प काढलेला आहे। तर तो पल्प यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी जो गूळ किसून ठेवलेला होता 1 कप तो सुद्धा यामध्ये टाकून आपल्याला 1 ते 2 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजेच गूळ मेल्ट करायचा आहे। तर आता या ठिकाणी पाणी घट्ट होण्यासाठी मी 1 चमचा बेसन यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि 1 चमचा सेंधा नमक म्हणजेच आपलं काळं नमक यामध्ये टाकून घेणार आहे आणि चवीपुरतं आणखीन थोडंसं जे रेग्युलर नमक वापरतो ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं। तर या ठिकाणी झटकीपट तयार झालेले आहे आपली कचोरीसोबत पाणी। आता पीठ मळण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे। त्यामध्ये अर्धा चमचा नमक टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर मी अर्धा किलो मैद्यासाठी 120 मिली तेल वापरत आहे। या ठिकाणी तेल टाकल्यामुळे या ठिकाणी आपल्या कचोऱ्या जास्त तेलकट होत नाहीत आणि एकदम क्रिस्पी होतात आणि तेल आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी त्या पिठाची अशा पद्धतीने मूठ बांधली तर मुटका तयार झाला। तर अशाच पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं होतं। आता यामध्ये मी थोडं पाणी टाकून हे आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे। तर आपल्याला कचोरी करण्यासाठी आपल्याला हातानेच कचोरी तयार करायची आहे, लाटणं वापरायचं नाही। तर त्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी पीठ मळून तयार झालेलं आहे। तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता। तर पूर्ण पीठ मळल्यानंतर या ठिकाणी मी थोडंसं तेल आणखीन टाकलेलं आहे कारण की आपलं पीठ खरपूजू नये म्हणून आणि आता हे आपण झाकून ठेवायचं आहे 20 ते 25 मिनिटासाठी। तर कचोरीचं स्टफिंग करण्यासाठी या ठिकाणी मी 1 चमचा तूप गावरान घेतलेला आहे। तर ते एका पॅनमध्ये टाकायचं आहे आणि यामध्ये मी 2 कप मटार यामध्ये टाकून घेत आहे आणि ते आपल्याला 1 ते 2 मिनिटं मंद गॅसवर आपल्याला हलवायचे आहेत, भाजायचे आहेत, जेणेकरून त्या मटारमधील जो कच्चेपणा आहे तर तो निघून जाईल। तर अगदी 2 ते 3च मिनिट आपल्याला हे भाजायचे आहे। तर तुम्ही बघू शकता याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे। आता हे आपण थंड व्हायला ठेवूयात आणि आता या ठिकाणी काही पुदिन्याची पानं, 1 मूठ कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच अद्रक या ठिकाणी मी कट करून घेतलेले आहे आणि आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण याची पेस्ट तयार करून घेणार आहोत। तर आपल्याला ही पूर्ण पेस्ट तयार करताना आपल्याला पाणी बिलकुलही वापरायचं नाही। तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपली पेस्ट तयार झालेली आहे पाणी न टाकता। आता या काय आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण मटार थोडेसे भाजलेले होते ते यामध्ये आपण टाकून याची पेस्ट तयार करणार आहोत। म्हणजे जास्त बारीकही पेस्ट करायची नाही आणि जास्त मोठीही नाही करायची, मध्यम आकाराची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ओबडधोबड पेस्ट तयार करायची आहे। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा चमचा सोप घेतलेला आहे म्हणजेच बडीशोप, त्यानंतर अर्धा चमचा धने घेतलेले आहेत अखंड धने, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे। आता याची आपल्याला एक पावडर तयार करून घ्यायची आहे
आता एका वाटीमध्ये जी आपण पावडर तयार केली होती ती पावडर टाकायची आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा धना पावडर टाकत आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि आपण जी पेस्ट हिरव्या मिरची अद्रक पुदिन्याची केली होती ती आणि ते मसाले आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, जेणेकरून आपले मसाले करपणार नाही त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. 1 मिनिट हे मसाले परतले की या ठिकाणी मी 1 चमचा बेसन पीठ टाकून घेत आहे. बेसन पीठ यामध्ये टाकल्यामुळे आपल्या स्टफिंगला बाइंडिंग हे खूप छान येतं, त्यामुळे बेसन पीठ आवश्यक टाकलं पाहिजे. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले भाजल्यानंतर आपण जे वाटाण्याची पेस्ट तयार करून ठेवली होती ती पेस्ट यामध्ये टाकून आपल्याला 1-2 मिनिटं हे परतवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं यामध्ये मी नमकसुद्धा टाकलेलं आहे. तर या ठिकाणी स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं कचोरीचं पीठसुद्धा एकदम मस्त मुरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी एवढाले गोळे तयार करून घेत आहे कचोरी करण्यासाठी. तर अर्धा किलो मैद्यापासून या ठिकाणी मी 18 ते 19 आपल्याला याच्या गोळ्या तयार होत्या. तर आपलं स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. याच्यासुद्धा आपण थोड्या थोड्या छोट्या छोट्या आपल्याला याच्या गोळ्यासुद्धा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता या ठिकाणी मी 1 गोळी घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हाताच्या सहाय्याने थोडंसं तेल लावून आपल्याला अशा पद्धतीने याची गोल लाटी तयार करून घ्यायची आहे. मध्ये थोडंसं जड ठेवायचं आहे आणि कडेने आपल्याला अशा पद्धतीने पातळ करत जायचं आहे. आणि आता यामध्ये मी जे स्टफिंग आपण गोळी करून ठेवली होती ती यामध्ये ठेवून अशा पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर मोदक जशा पद्धतीने आपण उंडा तयार करतो तर त्याच पद्धतीने आपल्याला उंडा तयार करायचा आहे. आणि जो वरचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने आपल्याला एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता अशाच पद्धतीने मी सगळ्या कचोऱ्या तयार करून घेते. आता मी सगळ्या कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि जी आपण पहिल्यांदा कचोरी केली होती तर त्या हलक्या हाताने थोडंसं बेलनं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि कचोरी तयार करून घ्यायची आहे. तर बेलण्याचा वापर न करता हाताने सुद्धा आपण प्रेस करू शकतो. तर या ठिकाणी कचोरी तळण्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं आणि आता हे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत 7 ते 8 मिनिटं. तर तुम्ही बघू शकता एका कचोरी तळण्यासाठी 7 ते 8 मिनिटं लागतात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त कचोऱ्या तयार झालेल्या आहेत या ठिकाणी आपल्या. टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी कशासोबतही या कचोरी एकदम मस्त इंटरेस्टिंग लागणार आहेत. आणि हिवाळ्यामध्ये तर गरम गरम कचोरी खाण्याची मजाच एक वेगळी असते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका छान मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.